बीडमधून अतिशय धक्कादायक माहिती समोर येत आहे। बीडमधून ही घटना समोर आल्यानंतर सर्वांनाच एक प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे। बीडमध्ये शेतात खळबळजनक प्रकार, आजवर असं कधी घडलं नाही। शेतातील बांधावर उभा राहतात शेतकरी ठार। मग असं या घटनेत काय घडलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत। शेतकरी शेतात जायला घाबरू लागले। नेमकं असं काय घडलं की एका क्षणात सगळं संपलं। बीड जिल्ह्यातील एका गावात सकाळ अगदी नेहमीप्रमाणेच उगवली होती। आभाळ ढगाळ नव्हतं, वाऱ्यातही काही वेगळेपणा नव्हता। गावातील शेतकरी आपल्या रोजच्या कामाला निघाले होते। खरीप हंगामाची चाहूल लागली होती आणि शेतात पूर्व मशागतीची लगबग सुरू झाली होती। कोणी खत टाकत होतं, कोणी जुना कचरा साफ करत होतं। त्याच गावातील एक शेतकरीही सकाळी लवकरात लवकर घरातून बाहेर पडला। हातात काडीपेटी, खांद्यावर टॉवेल, मनात शेतीचं काम। शेतातील बांधावर साचलेला कचरा जाळायचा होता। पावसाळ्यापूर्वी शेत स्वच्छ करणं गरजेचं होतं। कोरड्या काडी कचऱ्याचा ढीग होता। शेत शांत होतं, कुठेही धोका जाणवत नव्हता। त्याने आग लागली, धूर हळूहळू वर जाऊ लागला आणि काही क्षणात ज्वाळा वाढू लागल्या। गावातल्या काही लोकांनी लांबून धूर उठताना पाहिलं। कुणाला संशय आला नाही, शेतात कचरा जाळणं ही रोजचीच गोष्ट। पण पुढच्या क्षणी असा आवाज आला की सगळ्यांच्या छातीत धडकी भरली। अचानक कांठाळ्या बसवणारा मोठा स्फोट झाला। जमीन हादरल्यासारखे वाटले। ज्वाळांमधून एक भीषण आवाज घुमला आणि धूर आकाशात पसरला। जवळ असलेले 2 ते 3 जण घाबरून पळाले। कुणाला काही समजायच्या आत सगळं घडलं। स्फोट इतका जोरदार होता की बांधाजवळ उभा असलेला शेतकरी काही फूट दूर फेकला गेला। त्यांच्या अंगावर जखमा होत्या। ज्वाळांनी सगळीकडे तडाखा दिला होता। आसपास उभे असलेले आणखी दोघेही गंभीर जखमी झाले होते। गावकऱ्यांनी आरडाओरडा करत घटनास्थळी धाव घेतली। कोणी पाणी आणलं, कोणी जखमींना उचलण्याचा प्रयत्न केला। धूर अजूनही पसरत होता। शेतातील शांतता एका क्षणात भीतीत बदलली होती। जखमींना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आलं, पण बांधावर उभा असलेला तो शेतकरी वाचू शकला नाही। डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं। गावावर शोककळा पसरली। प्रश्न एकच, साधा कचरा जाळताना असा स्फोट कसा होऊ शकतो? बांधावर आग लागली आणि जीव गेला। लोकांच्या मनात शंका, भीती आणि संभ्रम वाढत गेला। काही जण म्हणत होते कदाचित जमिनीखाली काहीतरी साठवलेलं असावं, तर काहींचा अंदाज वेगळाच होता। पण निश्चित काहीच समोर येत नव्हतं। शेतकरी आता शेतात पाऊल ठेवताना 10 वेळा विचार करू लागले। घटनेनंतर पोलीस आणि आरोग्य विभाग घटनास्थळी दाखल झाले। परिसर सील करण्यात आला आणि राखीतून आणि माती खालून काही अवशेष सापडले। तपास सुरू झाला। तपासादरम्यान एक धक्कादायक बाब समोर आली। शेतात काही दिवसांपूर्वी विहीर खोदण्याची तयारी सुरू होती। त्यासाठी स्फोटक साहित्य आणण्यात आलं होतं, मात्र त्याची माहिती घरातील सगळ्यांना नव्हती। हे स्फोटक साहित्यात सुरक्षारित्या वापरण्यापूर्वी शेतातच ठेवण्यात आलं होतं, पण ते कुठे आणि कसं ठेवलं याची कल्पना प्रत्येकाला नव्हती आणि इथंच सगळा घात झाला। त्या सकाळी शेतातील कचरा जाळण्यासाठी आग लावताना त्याच आगीचा स्फोट कांड्यांचा संपर्क झाला। त्या काड्यांचा संपर्क झाल्यामुळे उष्णतेमुळे त्याची भीषण स्फोट झाला आणि एका क्षणात सगळं संपलं। ज्यांना कल्पनाही नव्हती अशी या गोष्टीचा फटका सर्वात जवळच्या व्यक्तीलाच बसला। बांधावर उभं राहणंही जीवावर बेतलं। एका चुकीच्या समन्वयामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झालं। जखमी झालेल्या दोघांवर उपचार सुरू आहेत। गावात मात्र भीतीचं वातावरण। शेतात काय आहे आधी तपासा, असा सल्ला लोक एकमेकांना देत आहेत। घरात संवाद नसल्याने, माहिती न दिल्याने आणि काळजी न घेतल्याने किती मोठी दुर्घटना होऊ शकते याचं हे उदाहरण ठरलेलं आहे। जर वेळेवर कल्पना दिली असती तर कदाचित हा जीव गेला नसता। आता यामागे वळून पाहिलं तर प्रत्येक क्षण डोळ्यासमोर उभं राहतो। साधीशी आग आणि त्यामागे दडलेला मृत्यू आणि बांधावर उभं राहणं इतकं महागात पडलं असेल असं कोणालाच वाटलं नव्हतं।